उल्हासनगरमध्ये अनेक अनधिकृत आणि धोकादायक इमारती असल्याने काही इमारती खाली करण्यात आल्यात, परंतु काही इमारती अजूनही तशाच आहेत। अशाच एका इमारतीचं पाडकाम सुरू असताना पत्त्यासारखी इमारत कोसळली आहे। पालिकेकडून या इमारतीचं पाडकाम सुरू असताना ही इमारत कोसळली। उल्हासनगरच्या कॅम्प नंबर 5 मधील प्रभात गार्डन जवळ कमल अपार्टमेंट ही इमारत होती। ही इमारत धोकादायक बनल्यानं रहिवाशांनी रिकामी केली होती। यानंतर पालिकेकडून इमारतीवर निष्कासनाची कारवाई सुरू होती। यात पालिकेच्या सहाय्यानं इमारत पाडण्याचं काम सुरू असताना ही इमारत पत्त्यांसारखी कोसळली आहे। या घटनेचा व्हिडिओ पालिका कर्मचाऱ्यांनी चित्रित केलाय। सुदैवानं येथे कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही, परंतु अशा कितीतरी धोकादायक इमारती आजही उल्हासनगरमध्ये आहेत, ज्याकडे पालिका दुर्लक्ष करत असल्यानं आणि कारवाईस होणारा विलंब यामुळं हजारो उल्हासनगरवासियांचे जीव धोक्यात आहेत। त्यामुळं परिसरात सध्या चिंतेचं वातावरण पसरलंय। अभय शर्मासह शीतल मोरे, मेट्रो न्यूज, उल्हासनगर। मॅक्सलाइफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे। हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे। हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये सिटी स्कॅन, कॅथलॅब मशीन, डायलिसिस मशीन, इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं। प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं। प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम, प्लस ESICC पेशंट्स जे असतं ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे। तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल, तर मेट्रो न्यूजला संपर्क करा। आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525। आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा। धन्यवाद।